नमस्कार मित्रांनो, आपण जर बंदिस्त शेळी मेंढी पालन जर करत असाल तर आपण चाऱ्याचं नियोजन कसे ठेवले पाहिजे. मित्रांनो, चाऱ्याचं नियोजन आपण जर असं ठेवले की 12 तासानंतर म्हणजे पहिला चारा जर सकाळी 7ला दिला, त्याच्यानंतर दुसरा जो टायमिंगचा चारा आहे तो जर 12 तासांनी दिला तर दोन्ही चाऱ्यामधील अंतर 12 तास राहते. मित्रांनो, चारा दिल्यानंतर आपल्या फार्मवरील मेंढ्या 1 ते 1.5-2 तासामध्ये सगळा चारा संपूर्ण खाऊन घेतात आणि त्यानंतर आपल्या मेंढ्या कंटिन्यू 8-8, 9-9, 10-10 तास अशा शांतपणे बसून रवत करत असतात. मित्रांनो, मेंढ्या जर अशा जर शांत जर रवत करत बसल्या तर आपण त्यांना जेवढा चारा देणार आहे त्यांचा तो रवत होऊन त्यांना जास्त पचला जाणार आहे आणि जास्त पचल्यानंतर की त्यांच्या चाऱ्याचा काय उपयोग होणार आहे की त्यांचं जे मीठ रेशिओ असेल, दूध असेल वाढण्यासाठी आपण जो चारा देणार आहे तो त्यांना जास्तीत जास्त जास्तीत जास्त पचन झाला पाहिजे. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर चारा आपण दिवसाला 2च टायमिंग दिला पाहिजे. दोन्ही चाऱ्यामधील अंतर समान राहिलं पाहिजे. जर समान अंतर राहिलं, जास्तीत जास्त जर आपण वेळ त्यांच्या रवणसाठी दिला तर आपल्याला आपल्या दिलेल्या चाऱ्याचा उपयोग नक्कीच चांगला होईल. धन्यवाद.